बांधकाम परवाना देण्यासाठी 2.5 लाख रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी शिरोळच्या मुख्याधिकाऱ्यांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. नगरपालिकेतच लाचलुचपत विभागाच्या पथकानं सापळा रचून सोमवारी सायंकाळी ही कारवाई केली आहे. मुख्य अधिकारी अभिजित हराळे, कनिष्ठ अभियंता संकेत हंगरेकर, लिपिक सचिन सावंत, खाजगी व्यक्ती अमित संपाळ या चौघांवर एकाच वेळी कारवाई करण्यात आली आहे. बांधकाम परवाना मंजूर करण्यासाठी तक्रारदाराकडे 1,75,000 रुपयाची लाच त्यांनी मागितली होती. या प्रकरणी तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार केली. लाच घेण्यासाठी तिघांनी खाजगी व्यक्ती अमित संपाळ याला लाच स्वीकारण्यास सांगितलं. त्यानंतर संपाळला लाच स्वीकारताना लाचलुचपत पथकानं रंगेहात पकडलं. या प्रकरणी त्याची पडताळणी करून सोमवारी ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, पोलीस निरीक्षक नितीन कुंभार, कर्मचारी संजीव वंबरगेकर, विकास माने, मयूर देसाई, रुपेश माने, विष्णू गुरव यांनी सहभाग घेतला. तर अशाच ताज्या अपडेट्ससाठी स्पीड न्यूज लाईव्ह 24 चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.